नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात पॉवरटॅक 425 वरील फवारणी यंत्र। या फवारणी यंत्रावरून 2 पंप सहज चालतात बघा। चारशे लिटर टाकीमध्ये कमीत कमी 4 ते 5 एकर शेती आपली शिपण होते। फवारा सुद्धा आपल्याला जसा लागेल तसा ॲडजस्ट करू शकतो आपण। तर मित्रांनो, ही अशी फवारणी यंत्री आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। हो, तसेच घंटी दाबायलाही विसरू नका। आमच्या चॅनलचे नाव श्री माधव जयपुरे, ॲट लावणा पोस्ट मोळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, राज्य महाराष्ट्र। कॉन्टॅक्ट नंबर 9623 93 21 93 93 25 46 34 52 91 46 58 75 60 या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आम्हाला आमची माहिती सर्व विचारू शकता। धन्यवाद।